ते माहून स्वामी भारती महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, कशा पद्धतीनं तयारी असणार आहे तुमची एकंदरीत काय सांगाल? भाजपचा चेहरा समोर जाणार आहात की अपक्ष जाणार आहात? हे बघा, आज ज्या पद्धतीने माहोल बनलेला आहे, मी तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो, परंतु आज इथे शिंदे आणि शिंदे गट या ठिकाणी आम्ही शिंदे गटाला घोषणा दिली आहे. परंतु मला एक सांगायचं आहे की पक्षात या हिंगोली लोकसभेतील लोकांचा आग्रह बघता मला नाविलाज असता अपक्ष टाकण्याची वेळ आलेली आहे. या अगोदर तुम्ही विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्यावर टीका टिप्पणी केली होती. तो खासदार निवडून येणार नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली होती. त्यांना तिकीट मिळण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. त्या पद्धतीनं तयारी देखील होत आहेत. कसं बघता येतं? हे बघा, टीका टिप्पणीचा विषय नाही आहे. जी जनतेची मागणी होती, जनतेमध्ये जो रोष होता, ती मी व्यक्त केला. असं हेमंत पाटील माझे काही वैरी नाही, दुश्मनी नाही किंवा काही तसा विषय नाही आहे. परंतु आम्ही संन्यासी लोक आणि सत्य आणि सरळ व्यक्ती बोलणारे व्यक्ती आहोत. आता जे आम्ही मतदारांची प्रतिक्रिया ऐकली त्या अनुषंगाने मी ती बाईट दिली होती. लाखोच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय आलेला आहे. तयारी देखील कसं बघता येतं? लाखोच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय आलेला आहे. कसं बघता या ठिकाणी पद्धतीनं तयारी करणार आहात तुम्ही? हे बघा, मी काही नेता नाही आहे, मी सर्वसामान्य जनतेचा एक कार्यकर्ता आहे आणि मी आपल्याला माहिती आहे जो समुदाय तो जमा झालेला आहे हे दाखवत करते की लोकांच्या मनामध्ये एक सर्वसामान्य नेतृत्व करणारा व्यक्ती पाहिजे. म्हणून आज लोक माझ्यासाठी तळागाळातून इथं महिला आणि पुरुष बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत. कशा पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जाणार आहात तुम्ही? कशा पद्धतीनं तुम्ही निवडणूक जिंकाल काय वाटतं? हे बघा, आता सांगितलं की एक मी संन्यासी आहे. मला जीवनात माझ्यासाठी कुठलंही कमवायचं नाही आणि मला खऱ्या अर्थाने जनतेच्या सेवेसाठी मी पूर्ण वेळ पूर्ण काळ त्यांच्यासाठी देणार आहे. आणि सत्याची जाण असल्यामुळे ज्या लोकांना जो प्रश्न निर्माण होतो त्यांच्या जीवनामध्ये तो मला पूर्ण करण्यासाठी मी या निवडणूक जिंकाल असं वाटतं. निवडणूक जिंकाल आपणच बघा, आता हा भाव नंतर आपल्याच लक्षात येईल की मला हजारो लाखो लोकांचे फोन येत आहे की बिलकुल आता मागं घ्यायची नाही. भाजपा शिवसेनेमध्ये केलेला बंड म्हणावा का? हे बघा, बंड कशाला म्हणतात? मी स्वतःच्या स्वार्थासाठी येतो तो बंड आहे. मी जनतेच्या स्वार्थासाठी जनतेच्या हाकेला आव देऊन आलो, हा माझा बंड नाही. तर जनतेची आवाज आहे, त्यांचा हक आहे, म्हणून मी हा अपक्ष फॉर्म भरत आहे. हा अपक्ष फॉर्म भरत आहे. हा बंड नसून हा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या संख्येने सुद्धा जनता मला निवडून देईल अशी माफक अपेक्षा देखील श्यामयोगी भारती महाराज यांनी व्यक्त केलेली. माझ्या घरी भागवतो मी प्रवाह